डॉक्टर डोईफोडे यांचं नियंत्रण या सगळ्या परिस्थितीवर असणं आवश्यक आहे. आणि हे सगळं असताना जो साठा येतोय बीड शहरामध्ये रेमडेसिवीर इंजेक्शन्सचा, त्याचं वाटप डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाखाली होतंय. म्हणजे आमचं मूळ म्हणणंच हे आहे की बाबा जो साठा येतोय तो एकदाच लोकांना, गरजू रुग्णांच्या नातेवाईकांना वाटप करा. डोईफोडे नावाचा व्यक्ती या पद्धतीनं न करता तो प्रत्येक मेडिकलवाल्यांना 10-10, 20-20 इंजेक्शन देत आहेत. ज्यावेळेस रुग्णाचे नातेवाईक त्यांनी दिलेले मेडिकलमध्ये जात आहेत, तेथे गेल्यानंतर त्यांना सांगितलं जातं की आमच्याकडचे इंजेक्शन विकले गेलेले, आणि मग तिथून पुढे तेच इंजेक्शन 10-20 इंजेक्शन दिलेले ते काळा बाजार त्याचा चालू होऊन जातो. कोणी 5,000 देतं, कोणी 6,000 रुपयामध्ये विक्री करतं. मग याच्यामध्ये हा सगळ्या याचा मास्टर माइंडच या सगळ्या काळाबाजारीचा ड्रग इन्स्पेक्टर डोईफोडे, असं माझं ठाम मत आहे. आणि तशा आशयाची तक्रार देखील मी आता जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे. काय कारवाईची मागणी करताय? कारवाई कायद्यानुसार कारवाई करावी, त्याचं निलंबन व्हायला पाहिजे, त्याची चौकशी व्हायला पाहिजे,